अडेनियमचा कोडेक्स मोठा करण्यासाठी दोन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या असतात। पहिलं म्हणजे जेव्हा आपण अडेनियम रिपोर्ट करतो ते बाहेर काढायचं, त्याची माती वगैरे चांगली धुवून घ्यायची आणि 7 दिवसांसाठी कोणतंही बुरशीनाशक लावून त्याला सावलीमध्ये पण स्वच्छ उजेड मिळेल अशा जागेवरती ठेवून द्यायचं। त्यामुळे अडेनियमच्या रोपाला वाटतं दुष्काळ वगैरे पडलाय आणि मग ते जेव्हा आपण रिपोर्ट करतो तेव्हा ते दिलेलं खत किंवा पाणी ॲब्झॉर्ब करून ते कोडेक्समध्ये जास्तीत जास्त साठवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे कोडेक्सचा आकार वाढतो, कोडेक्सचा साईज वाढल्यामुळे जास्त अन्न त्याच्यामध्ये साठवलं जातं। आणि दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट करायची म्हणजे 2 वर्षातून एकदा अडेनियम रिपोर्ट करायचं। जेव्हा तुम्ही कोडेक्स बाहेर काढता, जर एवढा कोडेक्स आधीचा जर मातीमध्ये असेल किंवा जमिनीच्या खाली असेल तर पुढच्या वेळी लावताना एवढा करायचा, म्हणजे ही बाजू वरती आली पाहिजे। म्हणजे काय होतं, हा वरचा भाग असा मोठा होतो, खाली जर गेलं म्हणजे वरती इथपर्यंत आलं तर हाच पोर्शन मोठा होणार, हा खालचा पोर्शन मोठा होणार नाही। त्यामुळे प्रत्येक वेळी कोडेक्स लावताना एक थोडंसं एक अर्धा किंवा पाव इंचानी थोडंसं उंच करून घ्यायचं रोप किंवा वरती लावायचं, जेणेकरून कोडेक्सची चांगली वाढ होती। आता माझं अडेनियम आधी इथपर्यंत मातीमध्ये होतं, तुम्हाला माहिती आहे हे सगळं बाहेर दिसत नव्हतं, इथं पण बघताय हे सगळं आतमध्ये गेलं होतं किंवा इथपर्यंत माती होती। तर आता मी ते लावताना थोडंसं वर काढलेलं आहे त्याला आणि मुळं जी आहेत ती फक्त इथं झाकून गेलेली आहेत।